Welcome to Guruvarya Academy. Learn everything in simple way. Let's start today's session. Guides. Hello friends, how are you? I hope you will be fine. Friends, आज आपण 4th युनिट मधले जे काही फर्स्ट पोएम आहे व्हॉट इज सक्सेस त्या पोएमचा वर्कशॉप पाहणार आहोत. तर आता आपण आपल्या वर्कशॉपला सुरुवात करूया. फर्स्ट क्वेश्चन आहे टिक द करेक्ट अल्टरनेटिव्ह. इथे आपल्याला काही सेंटेन्सेस दिले आहेत आणि त्या सेंटेन्सेस मधले जे काही अल्टरनेटिव्ह आहेत तर ते अल्टरनेटिव्ह पैकी जो काही योग्य अल्टरनेटिव्ह आहे, योग्य असा पर्याय आहे, त्याला आपल्याला टिक मार्क करायचा आहे. फर्स्ट सेंटेन्स आहे द पोएट सेज दॅट सक्सेस इज डॅश डॅश. तर इथे आपल्याला त्याच्यासाठी 4 अल्टरनेटिव्ह दिले आहेत आणि ते आहेत टू लाफ लेस अँड वर्क मोर, टू लाफ नेव्हर ॲट ऑल, थर्ड टू लाफ ऑफन अँड मच, फोर्थ टू लाफ लेस अँड लो. तर सक्सेस कवीच्या मध्ये सक्सेस म्हणजे काय? टू लाफ ऑफन अँड मच. ऑप्शन सी इज करेक्ट ऑप्शन. नेक्स्ट आहे सेकंड द पोएट वॉन्ट्स अस टू फर्स्ट earn a lot of money, second be earn profits, third earn property and the last earn the appreciation of the honest critics. तर अशा पद्धतीने कवीची अशी इच्छा आहे की earn the appreciation of honest critics, जे काही खरे टीकाकार असतात त्यांच्याकडून प्रशंसा मिळवणं. थर्ड आहे द पोएट वॉन्ट्स अस टू अप्रिशिएट. फर्स्ट ऑप्शन रिच, सेकंड गॉड, थर्ड ब्युटी अँड द ऑप्शन डी सोसायटी. आणि याचा आन्सर आहे सी ब्युटी. नेक्स्ट आहे फोर्थ द पोएट वॉन्ट्स अस टू लिव्ह द वर्ल्ड अ बिट. आणि याचा आन्सर आहे जे काही ऑप्शन्स आहेत फर्स्ट आहे बीटर, सेकंड आहे पेटर, थर्ड आहे ब्रॉडर आणि फोर्थ आहे बेअर्ड. आणि याचा आन्सर आहे बी बेटर. इथे आपला पहिला प्रश्न संपतो ज्यामध्ये आपल्याला करेक्ट अल्टरनेटिव्ह शोधून लिहायचा होता. आता आपण दुसऱ्या प्रश्नाकडे वळूया. दुसरा प्रश्न आहे कम्पेअर द पोएम विथ वॉक अ लिटल स्लोवर अँड फिल इन द चार्ट. इथे आपल्याला वॉक अ लिटल स्लोवर ही जी काही कविता होती जी की आपण पूर्वी पाहिलेली आहे तर त्याचं आणि व्हॉट इज सक्सेस या 2 पोएमचं इथे आपल्याला कंपॅरिझन करायचंय. तर स्ट्रक्चर ऑफ पोएम आणि फर्स्ट कॉलम मध्ये आपण लिहिणार आहोत वॉक अ लिटल स्लोवर ही जी काही कविता आहे त्या कवितेबद्दल आणि दुसऱ्या कॉलम मध्ये आपण व्हॉट इज सक्सेस या कवितेबद्दलचं आपण कंपॅरिझन पाहणार आहोत. फर्स्ट पॉइंट आहे स्ट्रक्चरचा डज इट हॅव रायमिंग वर्ड्स. वॉक अ लिटल स्लोवर हॅव रायमिंग वर्ड्स अँड व्हॉट इज सक्सेस या पोएमला रायमिंग वर्ड्स नाहीये. सेकंड आहे डज इट हॅव अ स्टेडी रिदम. वॉक अ लिटल स्लोवर या पोएमला स्टेडी रिदम देखील आहे तर व्हॉट इज सक्सेस या पोएमला नाहीये. थर्ड आहे आर द लाईन्स ऑफ इक्वल लेंथ. वॉक अ लिटल स्लोवर याच्या ज्या काही लाईन्स आहेत त्या इक्वल लेंथच्या आहेत तर व्हॉट इज सक्सेस या पोएमच्या नाहीये. फोर्थ आहे आर देअर स्टांजास विथ इक्वल नंबर ऑफ लाईन्स. सेम नंबर ऑफ म्हणजे समान ओळींचे स्टांजा तिथे आहेत का? वॉक अ लिटल स्लोवर या कवितेमध्ये आहेत तर व्हॉट इज सक्सेस या कवितेमध्ये नाहीये. तर इथे आपला हा जो काही कंपॅरिझनचा दुसरा प्रश्न होता तो संपतो. आता आपण तिसऱ्या प्रश्नाकडे वळूया. तिसरा प्रश्न आहे बेस्ड ऑन द पोएट्स आयडिया ऑफ ट्रू सक्सेस थिंक ऑफ 4 पीपल इन युअर सराउंडिंग्स, युअर फॅमिली, नेबर्स, फ्रेंड्स, टीचर्स, क्लासमेट्स एक्सेट्रा हू हॅव अचीव्ड ट्रू सक्सेस. राईट इन शॉर्ट व्हॉट मेक्स देम सक्सेसफुल. कवीच्या कल्पनेवरती खरं यश लोकांचं आपल्या आजूबाजूला असणाऱ्या लोकांवरती डिपेंड असतं. तुमचं कुटुंब, तुमचे मित्रमैत्रिणी, तुमचे शेजारी, तुमचे शिक्षक किंवा तुमचे जे काही क्लासमेट्स आहेत ज्यांनी खरंच आयुष्यामध्ये यश मिळवलंय तर त्यांना काय यशस्वी बनवतं ते इथे तुम्हाला लिहायचंय. तर इथे मी माझ्या फॅमिलीबद्दल, माझ्या फॅमिलीमधले जे काही माझे सगळ्यात इम्पॉर्टंट, सगळ्यात आवडते व्यक्ती आहेत किंवा ज्यांच्यापासून मला नेहमी इन्स्पिरेशन भेटत असते त्यांच्याबद्दल लिहितेय. तर तुम्हाला ज्यांच्याकडनं खरंच त्यांनी सक्सेस मिळवला आहे, त्यांच्यासाठी खरं सक्सेस काय आहे असं तुम्हाला वाटतं तसे तुम्ही तुमचे नेबर्स असतील, तुमचे फ्रेंड्स असतील किंवा टीचर्स किंवा क्लासमेट्स असतील तर त्यांच्याबद्दल लिहू शकता. आणि याचं उत्तर आहे
My father is the backbone of my family. He worked hard to fulfill our dreams. He has been working determination continuously so that we can happy family life. We can understand his feelings and help him whatever he wants our help. We too keep him happy and satisfied. He has positive impact on our family members as well on his circle of friends. So he is a role model for of us. इथे आपला तिसरा प्रश्न संपतो. आता आपण चौथ्या प्रश्नाकडे वळूया. चौथा प्रश्न आहे लिस्ट ऑल द टू इन्फिनिटिव्ह वर्ब फॉर्म्स यूज्ड इन द पोएम. कवितेत वापरले गेलेले जे काही टू इन्फिनिटिव्ह फॉर्म्स आहेत ते इथे आपल्याला त्यांची यादी इथे आपल्याला बनवायचं आहे. आणि याचं उत्तर आहे टू लाफ, टू विन, टू अर्न, टू अप्रिशिएट, टू फाइंड, टू लिव्ह, टू नो अँड टू हॅव. इथे आपला चौथा प्रश्न संपतो. आता आपण पाचव्या प्रश्नाकडे वळूया. पाचवा प्रश्न आहे इन युअर ओपिनियन व्हॉट थिंग्स विल हेल्प टू मेक द वर्ल्ड अ बेटर प्लेस. डिस्कस विथ युअर फ्रेंड्स अँड राईट डाऊन ॲट लिस्ट 3 ऑफ द थिंग्स. तुमच्या मते खरंच एखाद्या जगामध्ये सर्वोत्तम जागा बनवण्यासाठी काय बरं मदत करतं. तर तुमच्या मित्रांसोबत चर्चा करा आणि कमीत कमी 3 गोष्टी इथे लिहा. म्हणजे जगाला चांगलं ठिकाण बनवण्यासाठी कोणत्या 3 गोष्टी या जगामध्ये बदलल्या पाहिजेत असं तुम्हाला वाटतं. आणि याचं उत्तर आहे टू मेक द वर्ल्ड अ बेटर प्लेस आय थिंक द फॉलोइंग थिंग्स विल हेल्प अलॉट. फर्स्ट, नो फाइट्स quarrels on the basis of caste, community and religion. Second, everyone should get a chance to earn his bread and butter. Third, everyone should be mentally and physically fit and able. Fourth, education. Basic right of education to all different types of people. इथे आपला पाचवा प्रश्न संपतो. आता आपण 6व्या प्रश्नाकडे वळूया. 6वा प्रश्न आहे थिंक ऑफ डिफरंट टाइप्स ऑफ पीपल हू हॅव टू फेस ग्रेट डिफिकल्टीज. राईट व्हॉट यू कॅन डू टू हेल्प ॲट लिस्ट वन ऑफ देम. अशा लोकांचा विचार करा ज्यांना त्यांच्या दैनंदिन जीवनामध्ये खूप मोठ्या समस्यांना तोंड द्यावं लागतं. आणि अशा एखाद्या व्यक्तीची इथे गोष्ट लिहा की ज्यांना आपण आपल्या पद्धतीने किंवा आपल्या प्रकारे त्यांना मदत करू शकतो. आणि याचं उत्तर आहे देअर आर नंबर ऑफ पीपल इन आवर सोसायटी हू हॅव टू फेस ग्रेट डिफिकल्टीज. There are people like physically disabled, poor, old, sick, etc. The people who are poor are under poverty line. So can provide them various facilities, related education and fulfill their basic needs so that the standard of living would be improved. आपल्या समाजामध्ये बरेचसे लोक आढळतात आणि त्यांना बऱ्याचशा समस्यांना तोंड द्यावं लागतं. पण आपल्या समाजामध्ये असे देखील लोक आहेत जे की अपंग आहेत, अनाथ आहेत, गरीब आहेत. तर असे गरीब लोक जे खरंच दारिद्र्य रेषेखाली आहेत तर त्यांना वेगवेगळ्या फॅसिलिटीज, त्यांना सुविधा पुरवणे आणि त्याचप्रमाणे त्यांना शिक्षण देणं, त्यांच्या ज्या काही मूलभूत गरजा आहेत त्या पुरवण्याचं काम करून आपण त्यांच्या जगण्याचा दर्जा सुधारू शकतो. इथे आपला 6वा प्रश्न संपतो. आता आपण 7व्या प्रश्नाकडे वळूया. 7वा प्रश्न आहे प्रिपेअर अ सेट ऑफ क्वेश्चन्स टू इंटरव्ह्यू. 7व्या प्रश्नामध्ये आपल्याला इंटरव्ह्यू घेण्यासाठी काही प्रश्न बनवायचे. तर आपल्याला इंटरव्ह्यू कोणाचा घ्यायचा आहे. आपल्याला फर्स्ट ऑफ ऑल इंटरव्ह्यू घ्यायचा आहे एका फेमस लेखकाचा, एका प्रसिद्ध अशा लेखकाचा. तर त्याला कोणते कोणते प्रश्न विचारायचे आहेत. पहिला प्रश्न आहे व्हॉट आर युअर फिलिंग्स आफ्टर द ओव्हरवेल्मिंग रिस्पॉन्स टू युअर न्यूली पब्लिश्ड बुक. सेकंड, हाऊ डू यू थॉट about such amazing response to your book. Third, what inspires you to write such a lovely book? Fourth, are you working on any new book? Fifth, do you think about the reader's choice before writing? Sixth, who is your favorite writer? Why? Seventh, have you thought about the book price while writing this book? Eighth, what is your ambition as a writer? Ninth, what message would you like to give to your readers? ज्या पद्धतीने आपण एका प्रसिद्ध लेखकाला प्रश्न विचारले तशाच पद्धतीने आपल्या एरियामधील, आपल्या क्षेत्रामधील प्रसिद्ध अशा किंवा नावलौकिक असलेल्या एका सामाजिक कार्यकर्त्याला आपल्याला प्रश्न विचारायचे आहेत.
आणि त्यातील पहिला प्रश्न आहे, आर यू रिअली ग्रेटफुल टू द वोटर्स ऑफ युअर एरिया? व्हाय? सेकंड, हाऊ विल यू हेल्प दिस एरिया टू डेव्हलप? थर्ड, what are your future plans for the development of this area? Fourth, are there any social problems that the people in this area are facing? Fifth, according to you, what is the role of education to develop society? Sixth, what have you done to make available educational facilities in our area? Seventh, what measures should be taken to fight against illiteracy superstitions in our society? 8. What motivated you to be a social worker? 9. Is there any message that you would like to give to the citizens of this area? तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे इथे आपला व्हॉट इज सक्सेस या पोयमचा जो काही वर्कशॉप होता तो संपतो. अशाच पद्धतीने या पोयमचा आणि पोयमच्या चिटचॅटचं सेशन पाहण्यासाठी तुम्हाला आमच्या चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये जावे लागेल. तिथे तुम्हाला 9th स्टँडर्ड इंग्लिश या फोल्डरमध्ये सर्व व्हिडिओज मिळतील, पाहायला विसरू नका. आणि त्याचप्रमाणे जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की तुमच्या फ्रेंडशी शेअर करायला विसरू नका. जर तुम्हाला या पूर्ण पोयममध्ये व्हॉट इज सक्सेस या पोयममध्ये कुठेही प्रॉब्लेम्स असतील तर नक्की तुम्ही कॉमेंट करून कळवा. तुमचे जे काही प्रॉब्लेम्स आहेत ते निश्चितपणे सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न केला जाईल. तर लवकरच भेटूया नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत व्यवस्थितपणे अभ्यास करा. काळजी घ्या. धन्यवाद. थँक्स फॉर वॉचिंग व्हिडिओ. जर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजेच तुम्हाला आमच्या नवीन व्हिडिओचे अपडेट भेटतील. आणि शेअर करायला विसरू नका, कारण जशी तुम्हाला मदत झाली तशी इतरांना पण होऊ द्या. थँक्यू एव्हरीवन.